नमस्कार, मी प्राजक्ता मालवणी लाईफस्टाईलमध्ये तुमचे स्वागत करते। आज आपण मालवणी पद्धतीने पापलेटची आमटी आणि पापलेट फ्राय बघणार आहोत। पापलेटच्या आमटीसाठी लागणारं साहित्य आता आपण बघूया। इथे मी 1.5 वाटी ओलं खोबरं घेतलं आहे। अर्धी वाटी ओलं खोबरं आहे ते आपण रसासाठी वापरणार आहोत। त्यानंतर थोडासा बारीक चिरलेला कांदा, एक कांदा मी उभा चिरून घेतला आहे, तो आपण या खोबऱ्याबरोबर वाटून घेणार आहोत। 1.5 चमचा धणे, 1.5 चमचा मीठ, पाव चमचा हळद, 2 मोठे चमचे लाल तिखट, चिंचेचा कोळ, 6 ते 7 काळी मिरी। इथे पापलेटचे तुकडे आहेत जे मी 2 चमचे मीठ लावून तासभर ठेवले होते आणि आता पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहेत। मिक्सरमध्ये आता आपण उभा चिरलेला कांदा, धणे, हळद, लाल तिखट, ओलं खोबरं जे वाटणासाठी ठेवलेलं आहे आणि जे दुसरं ठेवलेलं आहे ते आपण रसासाठी वापरणार आहोत। काळी मिरी, थोडं पाणी घालून सर्व साहित्य आपण वाटून घेऊया। रसासाठी ठेवलेल्या खोबऱ्याचा आपण आता इथे रस काढून घेऊया। हे आमटीचं वाटण आणि रस आता आपला काढून झाला आहे। गॅसवरती एका पातेलीत 2 चमचे तेल घातले। तेल तापल्यावर त्यात फोडणीचा कांदा घालून लालसर होईपर्यंत परतून घेतला। कांदा लाल झाल्यावर त्यावरती आमटीचं वाटण घालून घेतलं। आता यामध्ये 2 चमचे मीठ आणि चिंचेचा कोळ घालून ढवळून घेऊया। आता पापलेटचे तुकडे आमटीमध्ये घालून घेऊया। आपण जो नारळाचा रस काढला होता तो रसही आता आपण घालू। मासे पटकन शिजतात, त्यामुळे आमटी फार न ढवळता आमटीला उकळी काढून घेऊ। आमटीला छान उकळी आली आहे आणि मस्त अशी मालवणी पद्धतीची पापलेटची आमटी तयार आहे। फ्राय करण्यासाठी पापलेटचे तुकडे आहेत, 2 चमचे लाल तिखट, पाव चमचा हळद, चिंचेचं पाणी, माशांना लावण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि तळण्यासाठी तेल आहे। प्रथम चिंचेचा कोळ म्हणजे चिंचेचं पाणी घेऊया। त्यानंतर हळद, लाल तिखट, हे सर्व पापलेटच्या तुकड्यांना व्यवस्थित लावून घेऊ। आता तांदळाचं जे पीठ आहे
ते पापलेटच्या सर्व तुकड्यांना व्यवस्थित लावून घेऊया। गॅसवर एका तव्यावरती थोडं तेल तापत ठेवलंय। तेल तापल्यावर आता हे पापलेटचे तुकडे छान फ्राय करून घेऊया। एका बाजूने फ्राय झाल्यावर दुसऱ्या बाजूनेही परतून हे तुकडे व्यवस्थित फ्राय करून घेऊ। इथे बघू शकता पापलेटचे तुकडे मस्त फ्राय झाले आहेत। तर आजचा हा पापलेट फ्राय आणि पापलेटच्या आमटीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि आपल्या मालवणी लाईफस्टाईलला जरूर सबस्क्राईब करा।